बातमी आहे दीपिका चव्हाण यांच्या प्रचार दौऱ्याची. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार दीपिका संजय चव्हाण यांनी ताहराबाद गटाचा दौरा केला. मतदारांकडून उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे त्यांनी सांगितले. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. 5 वर्षात केलेल्या कामावर मतदारांचा विश्वास सुदृढ झाल्याने सर्वांकडून प्रतिसाद मिळत असल्याचे दीपिका चव्हाण यांनी सांगितले. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. ताही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. ताही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज जनतेचा. ताही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. ताहराबाद गटात दीपिका चव्हाण यांनी पायी रॅली काढून मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. यात त्यांना मतदारांकडून प्रतिसाद मिळाला. त्यामुळे चव्हाण यांचे पुन्हा आमदार होण्याचे स्वप्न रंगू लागले आहेत. ताहराबाद गटात उर्वरित प्रश्न मार्गी लावू असे ठोस आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी त्यांचे अभिनंदन व कौतुक केले. आज ताराबाद गटामध्ये मी संपूर्ण दौरा केला आहे. मुळांगी असो, वारंग असो, हातनूर असो, कातरवेल असो, प्रत्येक ठिकाणी मी ताराबाद गटामध्ये दौरा केला. मला अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. आणि येणाऱ्या 21 तारखेला माझी विनंती आहे पूर्ण तालुक्यातील मंडळींना, जनतेला, की येणाऱ्या 21 तारखेला येणाऱ्या 21 तारखेला घड्याळाचं बटन दाबून आपण सगळ्यांनी मला प्रचंड मताने विजयी करावं आणि आशीर्वाद द्यावा आणि पाठिंबा द्यावा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार दीपिका संजय चव्हाण यांच्या पायी रॅलीनंतर ताहराबाद येथे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सभेतून दीपिका चव्हाण यांना पुन्हा एकदा राज्याच्या विधानसभेत निवडून आणण्यासाठी मतदारांना भुजबळ यांनी विनंती केली. बाहेर आलो आणि परत लढायला सुरुवात झाली. या माझ्या लढायला आणि पवार साहेबांच्या लढायला ताकद देण्यासाठी या भुजबळांच्या भुजामध्ये तुमचं बळ देण्यासाठी दीपिका ताईच निशाणी असलेल्या घड्याळाच्या पुढचं बटन दाबा आणि पवार साहेबांच्या पाठीमागं हे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपले आशीर्वाद द्या, एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.